माता जिजाऊ यांच्या जयंती निमित्तानं आणि थोर विचारवंत स्वामी विवेकानंद यांच्या निमित्तानं या दोन्ही व्यक्तींना मी विनम्र अभिवादन करतो। आज ऐरोली विधानसभा मतदारसंघाचे प्रथम आमदार श्री संदीप नाईक यांच्या आमदार निधीतून प्रभाग क्रमांक 27 कोपरकरणे सेक्टर 2-4 मधील उद्यानाचा विकास व इतर स्थापत्य कामे जॉगिंग ट्रॅकचं लोकार्पण होत असताना उपस्थित श्री संदीपजी नाईक, नगरसेवक श्री शंकर मोरे, माजी नगरसेवक रविकांत पाटील, नगरसेविका भारतीताई पाटील, ॲडव्होकेट रविकांत ॲडव्होकेट, नगरसेविका लता मडवी, समाजसेवक संदीप म्हात्रे, समाजसेवक किशोर पाटील, समाजसेवक शिरीष पाटील, श्रीमती सुनीता हंडे पाटील, महिला संघटन महामंत्री सौमीना दरवेश, समाजसेवक रॉबिन मडवी, समाजसेवक प्रताप जी माळिक, समाजसेवक मयूर धुमाल, समाजसेवक माधवराव गायकवाड, समाजसेवक उमेश जगताप, समाजसेवक नितीन हिंगे, समाजसेवक महादेव गायकवाड, समाजसेवक किशोर हिंगे आणि ज्यांनी हा कार्यक्रम आज आयोजित केला त्या नगरसेविका सायली शिंदे आणि त्यांच्या पाठीमागे पाडासारखे उभे असलेले नारायण शिंदे, त्यांचे सर्व सहकारी उपस्थित आणि जमलेल्या पत्रकार बंधू भगिनींनो, माझ्या दृष्टिकोनातून या 10-15 दिवसाच्या आतमध्ये आचारसंहिता लागेल, म्हणजे 25 अगोदर सुद्धा लागू शकते आणि फेब्रुवारीच्या 3-4 आठवड्यामध्ये निवडणूक आहे। शंकरराव, मी आज तुम्हाला बोलतो कशाला काय, मी त्या समजून घेतो मी, आणि मला वाटतं नवी मुंबईतल्या आचारसंहितेच्या पूर्वीच्या कालखंडात ही प्रचाराची सभा सायली शिंदे नारायण शिंदेच्याच वार्डमध्ये होते। रविकांत, मी प्रचाराची सभा बोललो आणि प्रचार करायची तशी गरज पण नाही, कारण सायली शिंदे नारायण शिंदे या परिसरातील प्रत्येक नागरिकाच्या सुख दुःखाशी सहभागी झाले। मी नेहमी म्हणतो की पोहण्याच्या स्पर्धेमध्ये सहभाग घ्यायचा असेल तर समुद्राच्या किनारी दररोज सकाळ संध्याकाळ समुद्राच्या पाण्याबरोबर खेळणाऱ्या ज्या समुद्राच्या पुत्राला खास स्पेशल प्रॅक्टिस करायची गरज नाही, कारण ते दररोजच पाण्यात जाणं आणि पाण्यात तरंगणं आणि शरीराची मेहनत करणं, तशाच प्रकारचं स्पेशल प्रचार करण्याची गरज सायली शिंदेला किंवा नारायण शिंदेला लागेल असं मला वाटत नाही, कारण दररोजच लोकांच्या बरोबर सुसंवाद असतो आणि त्याच्यामधला प्रचार आपोआपच घडत असतो। कोणाच्या घरात आजारी पडला, कुठे कोणाचा अपघात घडला, कुणाला रक्त पाहिजे, कुणाला औषध पाहिजे, ॲम्ब्युलन्स पाहिजे, याच्याकरता नारायण शिंदे सायली शिंदे तत्पर असतात। आता मगाशी सायली बोलली की हा परिसर समधर्म समभावाचा आहे, मी तुम्हाला आज स्पष्टपणे सांगतो, मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचा वारसा घेणारा एक कार्यकर्ता, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी धर्म जात पंत वर्ण वर्गाच्या पलीकडे जाऊन माणुसकी धर्माचं जतन केलं, वेळ प्रसंगी स्वराज्याच्या विरुद्ध आलेल्या स्वधर्माच्या स्वजातीच्या नात्यागौत्याच्या लोकांची सुद्धा त्यांनी पर्वा केली नाही, आणि म्हणून शिवाजी महाराजांच्या विचारानं प्रेरित झालेला कुठलाही समाजसेवक तो कुठल्याही धर्माच्या जातीच्या माणसाचा द्वेष करणार नाही, त्याचा आयुष्यभर त्याचं कल्याण करण्याची मनामध्ये धारणा ठेवली,
आणि म्हणून मी आज सांगतो माझी भूमिका पूर्वी तीच होती, सर्व धर्माच्या जातीच्या पंथाच्या पलीकडे जाऊन माणुसकी धर्माची जतन करताना काल पण मी तसाच वागलो, आज पण तसाच वागतो आणि उद्या पण तसाच वागेन। कुठल्याही धर्माचा धर्माच्या नावाने कोणी कोणावर आघात केला तर तो कुठल्या धर्माचा आघात करणारा हात आहे निष्पाप माणसावर, तर तो हात रोखण्याचा ताकद परमेश्वराने आम्हाला दिलेली आहे आणि तिचा पुरापूर वापर करू। आज ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान सायली शिंदे नारायण शिंदे नेहमीच करतात। मी बघितलेला की चांगल्या विचारानं आपल्या मुलाबाळांना संस्कार देणाऱ्या ज्येष्ठांचा सन्मान सायलीने आणि नारायणनी केलेला आहे, त्यांचा कधीही वयोवृद्ध आहेत म्हणून त्याचा कधी कोणी निग्लेक्ट केलेलं नाही। आणि अशा परिस्थितीमध्ये मग अशी सायलीने उल्लेख केला की जगाच्या पाठीवर ह्या करोनाची महामारी आली, सुरुवातीला लॉकडाऊन झालं, कर्फ्यू झाली, म्हणजे जसं काय घराच्या बाहेर पडण्याची भीती झाली, सर्वसामान्य माणूस चिंताग्रस्त झाला, दिशाहीन झाला, टीव्हीवर कार्यक्रम नाही, ते जुन्या सगळे पिक्चरची शूटिंग बंद, तुमच्या असलेल्या तुमचे जे काय म्हणतात त्याला त्या दररोजच्या दररोजच्या म्हणजे सिरियल टोटल बंद, पत्रकार सुद्धा म्हणजे जीव मोठी धरून त्या ठिकाणी चित्रण करत होते आणि रिपोर्टिंग करत होते। छोटी पत्रकार सुद्धा ही माणसंच आहेत, हे काय वॉटरप्रूफ किंवा असे ऑल प्रूफ नाहीत। आणि अशा परिस्थितीमध्ये त्यावेळेस आता सायलीने त्याचं श्रेय मला दिलं, पण मी श्रेय मला घेत नाही, आम्ही जे काय थोडीफार जे भावना दाखवली त्याच्या 10 पट भावना आपल्या कार्यकर्त्यांनी दाखवली, नगरसेवकांनी दाखवली, आणि त्या अनुषंगानं घराघरामध्ये जाऊन त्यावेळेला लोकांना धान्य वाटप केलं, मास्क वाटप केलं, कोरोनापासून मुक्ती थोडीफार मिळावी म्हणून गोळ्यांचं वाटप केलं, सॅनिटायझर वाटप केलं, जेवण वाटप केलं, आणि काही काही ठिकाणी गल्ल्या बोलण्यामध्ये एक प्रकारची फवारणी केली गेली। हे काम अन्य पक्षांनी केलं नाही असं मी म्हणणार नाही, परंतु भाजपच्या नगरसेवकांनी आणि भाजपच्या कार्यकर्त्यानं जीवाची बाजी लावून त्या ठिकाणी केली आणि ते बघताना मला जास्त आनंद वाटला। आता सायलीनी कंडोनियम अंतर्गत कामांच्या विषयी आयुक्तांच्याकडे मागणी केली, माझ्या समोर मागणी केली, त्याला मान्यता मिळाली, लवकरच त्या कामाला सुरुवात होणार आहे। प्रभागामध्ये फायर ब्रिगेडची स्थापना झाली, नागरिकांना भेडसावणाऱ्या गोष्टीचा सायलीने उल्लेख केला। आता ह्या संदीप नाईकांच्या आमदार फंडामधून ह्या गोष्टी घडल्या, दुसऱ्या राहिलेल्या गोष्टीकरता गणेश नाईकचा आमदार फंड वापरू, त्याच्यात काय फरक पडला? शेवटी जे करायचं ते जनतेकरताच करायचे। आता कुठल्या तरी याच्यावर वरती काहीतरी हॉल बांधायचा प्रस्ताव, तर कायदेशीर त्याला जेल पडले तर त्याच्यामध्ये मॉडिफिकेशन करून गोरगरिबांना निश्चितपणे जमण्याकरता एखादा छोटासा हॉल त्या ठिकाणी निर्माण करू आपण। सायली शिंदेनी आग्रहानं CCTV कॅमेराची मागणी केलेली आहे आयुक्तांकडे, त्या अनुषंगाने आयुक्तांनी सुद्धा सकारात्मक भूमिका घेण्याचं मान्य केलेलं आहे। अरे अशा ह्या काम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या पाठीमागे समाज उभा राहतो, ज्याला समाज उभा राहतो त्याला तो परमेश्वराच्या रूपानं त्या ठिकाणी आलेला असतो। बाब अशी आहे की देव सुद्धा माणसाच्याच रूपामध्ये मदतीला येतो। नारायण शिंदे सायली शिंदे तुम्ही मनाची मोकळी लोक आहात, तुम्ही जे जे काही गोष्टी केल्या त्या मनाशी पूर्ण विचार करून केल्या, मनाशी प्रामाणिक राहून केल्या, आणि म्हणून आता ह्या निवडणुका मी बोलल्याप्रमाणे फेब्रुवारी एंड परत निवडणुका होतील आणि जनतेच्या आशीर्वादानं पुन्हा या ठिकाणी गणेश नाईकच्या नेतृत्वाखाली कारण भाजप पक्षाने निवडणुकीची जबाबदारी माझ्याकडे दिलेली आहे निवडणुकीचा प्रमुख म्हणून,
आणि त्याच्यामुळेही ते भाजपचा महापौर होईल ही श्रींची इच्छा आहे. कोणाची इच्छा आहे? जनता जनार्दन रूपी श्रीची इच्छा आहे आणि ती पूर्ण होणार. विनम्रपणे सांगतो, त्यासाठी आपल्याला काय जोराजोरात काय बोलायची गरज नाही. मी वारंवार बोलायला लागलो आजकाल, कुठल्याही माणसाचं नाव घेऊ नका. कोणी वादविवाद उकरून काढला तर त्याला निग्लेक्ट करा, त्याला दुर्लक्षित करा, नाहीतर लगेच बाह्या उंच करून लगेच बघतो तुला, त्या भानगडीमध्ये आपलं सगळं काम वाहून जाईल. कुठल्या पक्षाचं नाव घेऊ नका. कोणी वादविवाद करून केंद्राचे विषय काढले, अजिबात चर्चेत भाग नका. नमस्कार करायचं आणि गप्प बसायचे, तोंड बंद करायचं. राज्यातले काही विषय काढले तरी तोंड बंद करायचं. आणि सांगितलं तुम्ही काय केलं तर तुमच्याकडे एवढी शिदुरी आहे भरती, तुम्ही सगळ्यांनी केलेल्या कामाची, लतानी केलेली, तू केलेली, सायरीनी केलेली, शंकररावनी केलेली कामाची शिदोरी एवढी आहे की ती शिदोरी तुम्हाला शेवटच्या प्रवासाच्या अंतिम टप्प्यापर्यंत पुरेल. म्हणजे तुमचा विजय होण्याकरता तुम्ही केलेलं प्रेम, तुम्ही दिलेलं प्रेम हे तुम्हाला उपयोगी पडेल. आज या ठिकाणी ह्या ट्रॅकचं उद्घाटन करताना मी एकच सांगेन की जशी महानगरपालिका निवडणूक होईल, महापौर बसेल, त्यावेळेला आता का ह्या प्रचार परत तिथं प्रचार करायची गरज येणार आहे का? आता नाही, यात ही प्रचार सभा झाली साहेबी, परत काय प्रचार इथं नाही येणार आहे. आता दुसरीकडे शंकररावने बोलत जाईन, मी संदीपकडे जाईन, भारतीकडे जाईन, लताकडे जाईन, पण आता इथे काय गरज आहे? आता इथे आपण प्रचार सुरू केला, ऐकला का? आणि मी तुम्हाला लिहून देतो, ज्या दिवशी रिझल्ट लागेल त्या दिवशी साहिली का नारायण तू बरा कोण राहणार नक्की कोण ठरवा? नाही मग तुम्ही दोघांनी ठरवा. तो साहिली शिंदे किंवा नारायण शिंदे हे नगरसेवक झाले अशा प्रकारचं त्या दिवशी जाहीर होईल हा विश्वास गणेश नाईक देतो. माझ्या मी कधी अविचाराने किंवा विचार न करता कधी बोलत नाही, पण चुकून मी जर का घाई गर्दीत काही गोष्ट बोललो ना तरी तुम्ही विश्वास ठेवा, परमेश्वर ती खरी करण्याकरता पूर्ण ताकद आपल्याला देतो. आजवर तर माझा अनुभव आहे, माझ्या तोंडून एखादी गोष्ट निघाली माणिक सर मी ग्रेन आय एम गॉड्स वेअर आय एम टेलिंग की चुकून मी खरं म्हणजे मी अविचाराने कुठली गोष्ट बोलत नाही, पण मी बोललेली गोष्ट परमेश्वराची ताकद आपल्या पाठीमागे इतकी उभी राहते की ती गोष्ट सत्य ठरते. लला तू विटनेस आहेस, भारती तू पण विटनेस. मागच्या महापौराच्या निवडणुकीच्या वेळेला काय चित्र होतं रविकांत? संपलं, आटोपलं. त्यावेळेला मी शंकरराव बोललो होतो की गणेश नाईक सांगेल तोच आमदार महापौर होणार, तसाच तो महापौर झाला. पुढच्या वेळेला सुद्धा भारतीय जनता पक्षाचाच महापौर नवी मुंबईच्या जनतेच्या आशीर्वादानं होईल हा विश्वास व्यक्त करतो. दुसऱ्या कुठल्याही पक्षाचं माणसाचं नाव न घेता तुम्ही यशस्वी व्हावेत, विजयी व्हावेत ही सदिच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. लेटेस्ट अपडेट और खबरों के लिए TV1 इंडिया को सब्सक्राइब करें और नोटिफिकेशन पाने के लिए बेल आइकॉन को दबाना मत भूलें.